हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात संसारिका फूड चॅनल आणि आज आपण बघणार आहोत 4 वेगवेगळ्या चवीचे 4 वेगवेगळ्या प्रकारचे सांडगे कसे तयार करायचे। अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करून बघा। त्यासाठी इथे मी घेतला आहे एक बाउल आणि त्यामध्ये आपण टाकूया साधारणतः 1 वाटीभर चना डाळ। डाळींचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता। आता त्याच वाटीने आपण अर्धा वाटी मटकीची डाळ इथे टाकून घेतली आहे आणि त्याच वाटीने आपण पाव वाटी मूग डाळ टाकून घ्यायची आहे। इथे आपण 3 प्रकारच्या डाळी वापरल्या आहेत। आता आपण या डाळी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि धुतल्यानंतर आपण त्यामध्ये पाणी टाकून कमीत कमी 5 तासासाठी हे छान भिजवून घ्यायचे आहे। त्यावर आपण झाकण ठेवूया आणि अशा पद्धतीने आपल्या डाळी या छान भिजल्या आहेत, तुम्ही बघू शकता। आता आपण त्या वाटून घेणार आहोत। तुम्ही वेगवेगळ्या वाटून घेतल्या तरी चालेल किंवा मी जे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक एक वाटून घेत आहे त्या पद्धतीने वाटून घेतल्या तरी चालेल। तर इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण टाकूया भिजवून घेतलेली डाळ। तर सुरुवातीला आपण खारे सांडगे बनवत आहोत, यामध्ये तिखटाचं प्रमाण अजिबात नाहीये। तर यामध्ये आपण टाकूया जिरे, त्यानंतर धणे। हे सर्व साहित्य तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। इथे मी अर्धा चमचा पाव चमचा असं वापरत आहे। तर बडीशेप ती सुद्धा पाव चमचा घ्यायचा आहे। त्यानंतर थोडासा ओवा, चवीनुसार मीठ आणि लसूण इथे आपण वापरणार आहोत। तुम्ही यामध्ये लसूण वापरला नाही तरी चालेल, पण लसणाने खूप छान चव येते म्हणून इथे लसूण वापरत आहे। आणि यामध्ये अगदी 2 चमचे आपण पाणी टाकून हे वाटून घेणार आहोत। खूप बारीक वाटायचं नाहीये, तर थोडंसं जाडसर असं ठेवायचं आहे आणि खूप पातळ सुद्धा बनवायचं नाहीये, तर घट्टसर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे। तर हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। इथे मी साधारणतः दीड वाटी डाळी वापरल्या आहे प्रत्येक सांडग्यांसाठी। तर सर्व डाळी आहेत त्या आपण वाटून घेऊया, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण सांडगे बनवून घेऊया। इथे मी एक पाटासारखाच वापरला आहे, तुम्ही पाट सुद्धा वापरू शकता किंवा अशा पद्धतीने प्लास्टिकवर सुद्धा बनवू शकता। तर इथे माझ्याकडे हे वस्तू होती म्हणून ही स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि त्यावर सांडगे बनवून घ्यायची। तर अशा पद्धतीने आपण छोटे छोटे सांडगे बनवून घेऊया। छोटे छोटेच बनवा, कारण ते शिजल्यानंतर दुप्पट होतात। आता आपण दुसरा प्रकार बघूया। त्यासाठी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत डाळी, त्यानंतर लसूण, जिरे टाकायचे आहेत, त्यानंतर अगदी थोडेसे धणे, ओवा, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट। लाल तिखट वापरा किंवा लाल सुक्या मिरच्या वापरल्या तरी चालेल। इथे मी 2 चमचे लाल तिखट वापरत आहे। आता आपण पुन्हा यामध्ये 2 चमचे आपण पाणी टाकूया आणि छान वाटून घ्यायचं आहे। तर हे सुद्धा आपल्याला थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, खूप बारीक पेस्ट करायची नाही आहे। तर अशा पद्धतीने आपलं वाटून रेडी झालं आहे आणि उरलेली डाळ सुद्धा आपण वाटून घेऊया। डाळ वाटून झाल्यानंतर ही छान मिक्स करून घ्यायची आहे आणि हाताच्या साहाय्यानेच आपण आता सांडगे बनवून घेऊया। तुम्ही हे झाऱ्याच्या साहाय्याने बनवले तरी चालतील किंवा अशा पद्धतीने हाताने सुद्धा सांडगे बनवून घेऊ शकता। आता आपण तिसरा प्रकार बघणार आहोत। तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकणार आहोत हिरव्या मिरच्या। या तुमच्या आवडीनुसार घ्यायच्या आहे। इथे मी 1.5 कप किंवा 1.5 वाटी डाळ वापरत आहे, त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि लसूण टाकायचं आहे। त्यानंतर जिरे, धणे, ओवा अगदी थोडासाच टाकायचा आहे आणि त्यानंतर बडीशेप। आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया। पाणी न टाकताच वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर टाकणार आहोत डाळी। बडीशेप जर तुम्हाला आवडत असेल तर टाकायची आहे। आपण लाल तिखटाचे जे सांडगे बनवले त्यामध्ये बडीशेप वापरली नव्हती, यामध्ये अगदी थोडीशी बडीशेप टाकली आहे आणि डाळी टाकायच्या आहेत। डाळी मी चाळणीवर काढून घेतल्या आहे, जेणेकरून एक्स्ट्राचं पाणी त्यामध्ये जाणार नाही। त्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि 2 चमचे आपण पाणी टाकून हे मिक्सरला फिरून घेऊया।
पहिल्यासारखंच आपल्याला हे थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. यामध्ये तुम्ही किंचित हळदसुद्धा वापरू शकता. आता हे मिश्रणसुद्धा आपण काढून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर याचे सुद्धा सांडगे आपण बनवून घ्यायचे आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण सांडगे हे बनवून घेऊया. हे सांडगे वर्षभर सहज टिकतात. फक्त याला छान ऊन द्यायचं. 2 ते 3 दिवस छान ऊन दिल्यानंतर हे छान टिकतात. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतल्या आहेत डाळी, हिरव्या मिरच्या किंवा तुम्ही लाल मिरच्यासुद्धा वापरू शकता. त्यानंतर लसूण, त्यानंतर त्यामध्ये टाकायचे आहे थोडेसे जिरे, थोडेसे धणे, चवीनुसार मीठ आणि इथे मी घेतला आहे कैरीचे तुकडे. ही थोडीशी आंबट कैरी आहे आणि ती कैरी आपण इथे वापरणार आहोत. तर हे सुद्धा आपण मिक्सरला फिरवून घेऊया. यामध्ये पाणी टाकायचं गरज नाही. जर वाटलंच तर पाणी टाकायचं आहे, कारण कैरीमध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये पाणी असतं. तर अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे आणि हे छान आंबट तिखट असे आपले सांडगे तयार होतील. फक्त कैरीचे जे सांडगे आहेत ते वाळायला थोडा वेळ लागतो आणि 2 ते 3 दिवस छान वाळू द्यायचे, म्हणजे छान टिकतात. तर आपण सांडगे बनवून घेऊया आणि हे आपण 2 ते 3 दिवस छान वाळवून घ्यायचे आहेत. कडकडीत उन्हामध्ये छान ऊन द्या, म्हणजे हे छान टिकतात, त्यांना कीड लागत नाही. तर हे छान वाळून रेडी आहेत, तुम्ही बघू शकता. हे तुम्ही चारही मिक्स करून भाजी करू शकता किंवा वेगवेगळी सुद्धा भाजी करू शकता. खूप टेस्टी लागते. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.